हॅलो स्टुडंट्स, एन एस एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये ॲप्रिसिएशन बघणार आहोत द स्टॉपिंग बाय वुड्स ऑन द स्नोई इव्हिनिंग या पोएमचं. ओके, चला तर बघूयात. आधीच्या पण मी सर्व पोएमचं मी ॲप्रिसिएशन टाकलेलं आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा चॅनलवर जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. ओके, तर बघा ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. तिथे बघा टायटल आहे पोएमचं स्टॉपिंग बाय वुड्स ऑन ए स्नोई इव्हिनिंग. त्याच्यानंतर सेकंड पॉइंट असतो नेम ऑफ द पोएट रॉबर्ट ली फ्रोस्ट. त्याच्यानंतर आहे राईम स्कीम. तर राईम स्कीम आहे स्टांझा 1चं ए ए बी ए, स्टांझा 2चं बी बी सी बी, स्टांझा 3 सी सी डी सी अँड स्टांझा 4 डी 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 डी. ओके, तर अशा टाईपमधून राईम स्कीम आहे. प्रत्येक स्टांझाचं वेगळं राईम स्कीम आहे. तिथे पोएम दिलेली असते आपल्याला जेव्हा क्वेश्चन पेपरमध्ये हा क्वेश्चन येतो तेव्हा. त्याच्यामुळे तुम्ही तिथल्या तिथे सुद्धा राईम स्कीम तयार करू शकता, लक्षात ठेवण्याची गरज नाही. त्याच्यानंतर आहे फिगर्स ऑफ स्पीच. फिगर्स ऑफ स्पीच कोणते या पोएम मध्ये ते बघा. अलिटरेशन, हायपरबोल, इन्व्हर्जन, मेटाफर, ओनोमोटोपोएया, पर्सोनिफिकेशन अँड रिपिटेशन एवढे फिगर ऑफ स्पीच या पोएम मध्ये आहेत. त्याच्यानंतर लास्ट पॉइंट राहिला आपला द थीम. तर ह्या पोएमची थीम काय ते. तर पोएमची थीम बघा. द पोएम्स थीम रिव्हॉल्व्स अराउंड द पोएट philosophy. The poem is about an experience in the poet's life. When he was passing by the some woods on a snowy evening, though he was greatly fascinated by the scenes, the call of duty urges him to move on. He wanted to stop there and enjoy the beauty of the place, but had to keep the traveling to reach his destination. जर तुम्ही ही थीम व्यवस्थित लिहिली तर तुम्हाला इथे 2 पैकी 2 मार्क्स सुद्धा दिले जातील. अशा प्रकारे हे होतं पोएमचं ॲप्रिशिएशन द स्टॉपिंग बाय वुड्स ऑन ए स्नोई इव्हिनिंग. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.